नमस्कार. हांव चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांक आत्मीय स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतुले कोंकणी माणिक ह्या सरणींतू आजी मंगळूराचे ख्यात उद्यमी बंटवाळ दामोदर प्रभू हांगेले वळख दितस. बंटवाळ दामोदर प्रभू भारताचो स्वातंत्र्य झुजारी, उद्यमी, दानी आणि समाजसेवक जावन आशिल्ले. बंटवाळाचे पटेल जावन आशिल्ले अप्पू याने बी श्रीनिवास प्रभू आणि शांभवी प्रभू दंपतीले सुपुत्र जावन त्यांनी 5 ऑक्टोबर 1925 इसवींतू दक्षिण कन्नड जिल्ह्याचे पाणेमंगळूरांतू जन्मले. तांगेले मॅट्रिक शिक्षण पाणेमंगळूरांतू जाल्ले. इंटरमिडिएट शिक्षण मंगळूराचे सरकारी कॉलेजांतू जाल्ले. त्यांनी युनायटेड दामोदर प्रभू म्हणून वळखतात आशिल्ले. बंटवाळ दामोदर प्रभूक मंगळूराचे सरकारी कॉलेजांतू शिकताना स्वातंत्र्य आंदोलनांतू भागी जाल्ले खातीर जैल शिक्षा जाल्ले. उपरांत त्यांनी युनायटेड स्टोर्स म्हळालो लॉरी उद्यम आरंभ केलो. तांगेले साबार 50 लॉरी आसून मुख्य कार्यालय मडकेरींतू आशिल्ले. मंगळूराचे बंदरारी प्रभू एजन्सीस म्हळालो व्यारो आरंभ करून त्या एजन्सी मुखांतर मंगळूर आणि शेजारी गावांक दिनसी पुरवण करतले. तशेंच मुखारी पेट्रोलाचो धंदो त्यांनी आरंभ केलो. त्यांनी हिंदुस्तान लिव्हर कंपनीक सामग्री पुरवणेदार जावन आशिल्ले. भारत सेवा दलाचो अध्यक्ष आशिल कालारी त्यांनी सेवा दळाचे संमेलन मांडून हाडला. दामोदर प्रभू धार्मिक नेतार आसून बंटवाळाचे तिरुमला वेंकटरमण स्वामी देवळाचे आडळित मुक्तेसर जावन 18 वर्स आशिल्ले. तांगेले मुखेलपणांतू देवळाचे आवाराचे जीर्णोद्धार, नवीन गोपूर, सहस्र कुंभाभिषेक इत्यादी बरें काम जाल्ल्यात. 1973 इसवींतू सरकाराचे भूमसुदे कायदे निमित्त देवळाचे आडळिताक आर्थिक समस्या आयली. तेदना त्यांनी मुक्तेसर आसून देवळाचे नित्य सेवा आणि वार्षिक उत्सव बरे रितीर जावची तशी चलोवन व्हेल्लेले ख्याती तांकां पावता. त्यांनी श्री काशी मठाचे आणि समस्त देवळा असोसिएशनाचे विश्वस्त जावन वावर केला. दामोदर प्रभू श्री तिरुमला वेंकटरमण स्वामी हायस्कूल आणि कॉलेजाचे आडळित मंडळीचो अध्यक्ष जावन आशिल्ले. रोटरी क्लबाक $1000 देणगी दिल्लेल्यांक फाव जावचे पॉल हॅरिस फेलो पदवी तांकां लाभल्या. सरकारांतून स्वातंत्र्य झुजारींक फाव जावचे जागो आणि इतर धनसहाय त्यांनी उदार मनान निराकरण केला. कोंकणी सांस्कृतिक संघ आणि कोंकणी भाषा मंडळाचो सदस्य जावन त्यांनी कोंकणीचो साभार वावर केला. कोंकणी मोगी आशिल्ले त्यांनी कोंकणी भाषा शिक्षण शाळेंत हाडपा खातीर खूब वावर केला. मंगळूराचे भारतीय विद्याभवनाचे अध्यक्ष आणि सेंट्रल रेल्वे बोर्डाचे सदस्य जावन त्यांनी कार्यनिर्वहण केला. दामोदर प्रभून मंगळूराचे बेझंट शिक्षण संस्थेचो आडळित मंडळीचो अध्यक्ष जावन 5 वर्स वावर केला. त्यांनी रोटरी क्लब मंगळूर आणि भारत सेवा दळाचो अध्यक्ष जावन आशिल्ले. 1995 इसवींतू मंगळूरांत घडलेले विश्व कोंकणी संमेलनांतू दामोदर प्रभूक सन्मान करून गौरव केला. त्यांनी 29 एप्रिल 2001 इसवींतू देवादीन जाल्ले. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन ख्यात उद्यमी बंटवाळ दामोदर प्रभू हांगेलो आठव करता ती. नमस्कार.